हॅलो सर्व विद्यार्थ्यांनो. आज मी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या भामू युनिव्हर्सिटीच्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीचे सर्व मार्क मेमो याआधी झालेले बी.कॉम, बी.एससी, बी.सी.एस वगैरे सर्व सेमचे रिझल्ट कसे डाउनलोड करायचे तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी क्रोमला ओपन करा आणि त्यानंतर सर्च बारमध्ये BAMU सर्च करा. त्यानंतर डिजिटल युनिव्हर्सिटी या पेजला भेट द्या. नंतर चेक हिअर फ्रॉम डिजिटल युनिव्हर्सिटी पोर्टल पाहू कोणतं पुन्हा दाखवतो. चेक हिअर फॉर भामू युनिव्हर्सिटी पोर्टल ओपन करा. नंतर कडीला ऑप्शन असतो लॉग इन हिअर, त्याच्यावर क्लिक करून लॉग इन हिअर ओपन करा. प्रथमतः सिलेक्ट लॉग इन टाईपमध्ये स्टुडंट, युजर नेम, PRN नंबर, पासवर्ड, डेट ऑफ बर्थ, लॉग इन. त्यानंतर आर आर ऑप्शनवरती क्लिक करून रिझल्ट या पर्यायाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली येऊन एक्झाम इव्हेंट मध्ये आपले जेवढेही एक्झाम आपण दिलेले आहेत त्याचे सर्व रिझल्ट इथे आलेले आहेत. सर्च करून जे एक्झाम सर्च करायचे पूर्णतः सर्व काही रिझल्ट आपल्याला इथे दिसून येईल. बघू शकता आपण. पास नापास सर्व काही.